हा 2 ऑप्शन बरोबर बरोबर. वर्षा हिंदी हिंदी मध्ये नाव घे. हाँ हिंदी में नाव. भाजी में भाजी मेथी की आणि वर्षा मेरी प्रीती की. ए भारी हा, चल. भारी, भारी. नाही, नाही, झालं नाही, काय? नाही, अर्ध मी घेतलं का बघ. अर्ध मी घेतलं तेच बोल तू. अर्धच चालत नाही पटकन चल. भाजी में भाजी मेथी की आणि वर्षा मेरी प्रीती की. वा वा. हा, आता वर्षा घेते थांब. 100 रुपये आता. चल आता वर्षा घेते. आता वर्षा. हो बहिणी घ्या हो. जरा तिथे उभं राहून घेतलं तर खूप बरं होईल. स्टेजवर इकडे आलं तरी हे झालं. टाळ्या. टाळ्या. थांबा ना, आता पण वाजवायची. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते 4 वाकून. वेळा नको. मुकेश रावांचं नाव घेते तेव्हा मग काय बोलतो? सर्वांचा मान राखून. खै रे सकाळी सकाळी गो खाई चालला आणि नाश्ता खायला. आम्ही आता नारिंगत आलोय हा फुल धमाल मस्ती करायला. अजून पाहुणे येतात. हा पाहुण्यांचं आगमन होत आहे. फलटण बघ एवढी आणलंय. एवढे आणले भरपूर आणले. तरी तू फोन कोण उचलत नव्हतास तू. मी आंघोळ करीत होतो वाला वाटलं तुला सांगितलं सकाळी 7 वाजता हजर होणार. हो बघा सारण राईट मारो राईट. ती बरोबर इल्ली तर बरोबर इल्ला ती बरोबर जायत होती. शॉर्टकट नाही काय. हे आपला सब भाची लोग आहे. भाची लोग. जर आता तू सगळ्यांचं या करून नाही ते एवढी सगळी पूजा जोड करते. नाही. पूजा नंतर कर. आधी चल दाखव. काय गो हे पुण्य आहे. पुष्पा सर्वांनी सावळी द्या. मॉन्टो इलो मॉन्टो भेटायला आला. झालंय. हे पॉन्टू जाऊ नको. अरे तो झोपलो. अजिबात जाऊ नको. पोरा दाखव आमचे टीम मेंबर. सगळ्यांका दाखवलं ही बघ. हे हा सगळ्यांका सांगता. ही कोण. काय नाव तुझं. सर्वण्णा. ही आसता. ही सुरशटी. आणि कुठे गेले. अरे हे पॉम आताच 10वीची त्याने एक्झाम दिली आहे बघ. हिपॉपर आणि हा हॅरी पॉटर. चलो एक लाईनीत चला. पॉम इकडे चल. अले अले तू इथे आली. छोटा बाळ आणलाय. नंदन बाबा बघ. नंदन काय करता. अरे रागवला तो. नाही नंदन काय झाला. हा? तू बाळ होय म्हणून. काय? काय बनवलं काय मग आता आमच्या गो. बघा एवढी माणसं येली तरी हाक मारूची पद्धत ह्या माणसाकडे नाही. बाकी सगळ्यांनी मारलं नाही. हाक मारले किती साधी आहे पुष्पा. एका बघितलं बाकी 20 माणसं आहेत मागे. दिसतच नाही. दिसत ना? ही एवढी माणसं बसली गो पुष्पा पाणी आण जा. पण लहानपणी असंच होतं. तू जाम मोठा होता ना माझ्यापेक्षा. तो का माहिती. काय मोठं की तू मूर्ख. विनू पण लहानपणी असं. बरोबर आहे. तुझं काय साडी नेसतं की. तो साडी नेसून तयार होत. तो काय करत.
ह्यो नवीन किचन तू काय हय तुझं आता ड्युटी हय चालू हा मी कपडे धुकिलय मग पाटावरचं बंद केलं कपडे तुझा पाहुणी मंडळी गेली थंय राहायचं तर काय करतो तू तुझं झालं की नाही साडी नेसान चल चल खय जाऊचा नाही लांब बरं मी काय म्हणते बघ अकडे बघ आम्ही संध्याकाळी गुदळ्याला जाऊची तकडनं येताना तुका घेऊन जाता अरे सर्वांनी इकडे लक्ष द्या सर्वांना अरे लक्षात नाही देत आहे अब बाबू ओळख करून देतोय अरे कशी ओळख करून दे बायकोची ओळख ती माहितीच आहे बघ ते हेंका नाही माहित आहे अजून काय नाही नाही हो माहित आहे तुम्हाला नाही माहित आहे हा काम करता ती बघ नाही ना काम नाही ते हय दाखव आता नाव कधी आता नाही हे नवीन माणसात कुठे येतो बघ ठरलेलं आहे तुझं तेच घेऊन टाक हा. जे तू युट्यूबवर फेमस केलाय अरे थांबतच नाही थांब चाय वत्ता दी तू मधी थांब हे कधी रवी विनो वर्षा थांब तो तो करतो ना ओळख कटक काय हा. हा ही बघा बायको माझी. अरे मोठ्याने बोल ना आवाज येत नाही हवी पण नाही आवाज उभं राहा अरे उभं राहा. काय या नाही, कोणता होय, अरे असे बसान काय ह्यो काय पण सांगा याच्या नादात नाही बरोबर सांग उभं राहा, नाव घेऊन हा सांग चल चल काय वर्षी आहे नाही हे शेषे अरे ही बघा माझी बायको वर्षा झाला नाही मग आता असं मशीन देऊ का आजची देऊ नाही उठ उठा अरे एक नाव घे ना बघा तेवढं नाव फुटेज नाही खात येत ना माझं नाव ना मुकेश पटकन चल टाइमपास नको अरे नाव काय नाही गळ्यात बियातच हात टाकाने सांग माझी बायको हुशार जा पटकन उठ चूक बघता आता मी हात घेणार नाही सगळ्यांका वया मी काय माझ्यावर काय माका माहित मी तुला काय सांगितलं माझ्या लक्षातच नसतं अरे हा तुझं नाव घेतलेलं फेमस आहे यांचा 3.5 लाख व्ह्यूज आहेत मग 3.5-4 लाख व्ह्यूज असतील एवढा भारी नाव आहे इथं भारीच घेतलं. बोल पटकन बाबू पटकन. नावाचा आणि माझा विषयच नाही नाही पटकन नाही एवढा नाही फालतू टाइमपास नाही तू आधी एक घे. अरे आता सगळी ओळखतात नवीन माणसं असली तर घेणार आणि आम्ही ऐकतो आम्ही नाही ऐकलं अरे माहित आहे. चल यांच्या माझ्यासाठी नको यांच्यासाठी नाव नाही येत तर करणार काय ते? नाही ती बघ हा ती सांगते भाजीत भाजी मेथीची घे म्हणता हा, काय पण घे माका काय तू भजी घे पनीरची भाजी फणसाची भाजीत भाजी फणसाची हा बोल हा या बारी बोल पटकन रे भाजी जनता भाजी बोल अरे बोलतो काय या टाकू काय टाकू शान अरे तर घेवा वाईच वाईच जाताना अशी शुद्ध होतं तुम्ही सगळ्यांनी फोर्स करा नाव नाही घेतलं ना आपण परत यायचंच नाही. नाही लागू नको रे. चल, नाव घे. जायचंच नाही थांबा यायचंच नाही बाबू झोपायचं का आता ते सांग नाही. झोप इली आता थांबा आठवतोय तो हो यांका जरा फिराक नेवा बागे बिगे पासना झालं पुष्पाचं फोन आहे इंग्लिश बोलणार हो काउंटडाऊन पुष्पाचा काउंटडाऊन घराकडे जाऊचा बाबूने काय प्रयोगशाळा चालू केली आता ते का कॉल येलो गावातून रॉकेट सोडतो. हे घेताच नाही तुम्ही बंद करतो कॅमेरा नाही उगाच टाइम मेमरी कार्ड उगीच सपवतो कशा मग जाऊन दे सर हे नाही घेत आहे नाही तो घेत हा आठवतोय तो अरे नाही रे नावात नाव माहितीच नाही आम्ही शांत बसतो आठवतो बिदागी बोलतोय बिदागी तू नाव नाही घेतलं ना तुला हिंदीत बोलायला लावणार हा 2 ऑप्शन बरोबर एक तर हिंदी नावाचं नाही तर नाव घ्यायचं हा. ठरवायचं. हर्षल हिंदी हिंदी मध्ये नाव घे. हा हिंदी में नाव भाजी में भाजी मेथी की आणि वर्षा मेरी प्रीती ए भाजी हा, चल. भाजी, भाजी. हा, नाही, झालं काय? अर्ध मी घेतलं तेच बोल तू अर्धच झाला नाही पटकन चल ती बघ थांबली आहे नाव घ्यायसाठी चल ता नाही घेता मी घेतलंय तर ता नाही घेणार हा मग हा चालत काहीतरी काय तू तरी घे पहिला नंतर बघूया मेमरी कार्ड बघा भरला पटकन हे थांब गो कोण घ्या
नाव घेता नाव घेऊन येत ना मी हे ऐके अरे हे ऐका हे मेथीची नाही नाही हिंदी काय अरे नाही थांब त्याला तुम्हाला हिंदी येतं की त्याला हिंदी येत आहे बरोबर म्हणत होते बरोबर आहे. भाजी में भाजी मेथी की आणि वर्षा मेरी प्रीती की वा वा हा आता वर्षा घेते थांब 100 रुपये आता चला आता वर्षा घेते आता वर्षा. हो बहिणी घ्या हो. जरा तिथे उभं राहून घेतलं तर खूप बरं होईल. जरा स्टेजवर इकडे आलं तरी हे झालं. टाळ्या. टाळ्या थांबा ना, आता पण वाजवायची. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते 4 वाकून. वेळा नको मुकेश रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. चला आता काढा चला टाटा बाय. चाललास एवढ्याच नावासाठी काय एवढ्यासाठी दिलं होतं. एवढ्यासाठी दिलं. माझी खेच चुकीला बरोबर परफेक्ट ओळखलं. सगळे येऊन गेलेत थांबा हे बघा हे यो मोठ्या मावशी जो झील पप्पू दादा त्याच्यानंतर ही 2 नंबर लेख वंदुताई हा हिचे ते मिस्टर ते निळ्या शर्ट वाले हा ह्यांचे हा आणि ही यांची बायको ही यांची बायको आणि हो कॅमेराकडे ही हात दाखवता ती यांची हा ही एक मावशीची फॅमिली झाली ती दुसऱ्या मावशीची मुलगी ती बघा ती इलेली एकदा लहानपणी ती हा ते तिचे मिस्टर ते त्या दिवशी येऊन गेले. हा ते त्या दिवशी येऊन गेले आता झाले ना ही सगळी चटरपट विनू, एक काम कर प्रत्येकाच्या हा थांबा हॅलो नाही हॅलो साई दिनेश कोंडवेकर. हा तो हा हे 2 झाले पप्पू दादाचे आता हे मी सृष्टी शरद पुजारे. थांब खाई गेला रे हा मी आस्था शरद हा पुजारे. हे ह्यांचे हा झाले हा. आता ही सर्वांना राजेंद्र सर्वांना ही सर्वांना सर्वांना हा सर्वांना हा राजेंद्र चव्हाण. पण नाव ही अन्न आहे. पॉम ही पॉम ही याचे हा हा. ही दोघा ही आणि ही यो माझं कसलं नाव आस्था शरद पुजारे. पहिला तिने तसंच केलं एकदम मगाशी नाव ना एकदम म्हणजे कसा ते इंग्लिश नाही चायनीज मध्ये. नातू बघा आणि हा सारंग विनय तो काय विचार गाडी गावकर आहे तो गाडी गावकर आहे. चला आता पुणग्याकडे जाऊया चला. तुम्ही जेवण जाणार ना जेवण जावा फाईट मार फाईट खाली बघा. चला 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 चला